शकता आणि मस्त अशी दाटसर झाली। नवीन रेसिपीच्या अपडेटसाठी मधुराज रेसिपी चॅनल सबस्क्राइब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका। नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत। आज आपण हॉटेलमध्ये जशी घट्ट अशी कॉफी देतात तशी कॉफी, ते पण कुठलीही मशीन न वापरता, क्रीम न वापरता घरच्या घरी सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते बघूया। तर सगळ्यात आधी इथे माझ्याकडे हा कॉफी मग आहे, बऱ्यापैकी मोठा आहे हा। तर जवळजवळ 1.5 कप दूध या कॉफी मग मध्ये मी घेतलेला आहे। त्यासाठी 4 चमचे इथे माझ्याकडे साखर आहे, 2 चमचे कॉफी पावडर आहे। इन्स्टंट कॉफी नाही वापरायची, यासाठी आपण नेसकॅफे क्लासिक घेतोय। तर सगळ्यात आधी आपल्याला दूध गरम करायचं। तर हे दूध पातेल्यामध्ये काढून घ्यायचं आणि गरम करायला ठेवायचं। तर सगळ्यात आधी हा जो कॉफी मग आहे यामध्ये साखर घालायची, त्यावर ही कॉफी पावडर घालूया आणि अगदी 1 चमचाभर पाणी घालायचं आणि हे असं मिक्स करायचं। एक 4 ते 5 मिनिट हे ढवळत राहायचं जोपर्यंत हे छानसं घट्टसर नाही होत आणि छानसं फेसाळल्यासारखं नाही होत। जवळजवळ 5 मिनिट मी हे चांगलं असं पीठ करून घेतलं, मस्त असं थिक झालं, तुम्ही बघू शकता आणि फ्रॉदी पण झालेलं आहे। आता हे जे दूध गरम करून घेतलं त्यामध्ये घालायचं। तर दूध कसं घालायचं, थोडंसं उंचीवर, जेणेकरून याला बुडबुडे नसते। या ठिकाणी कॉफी बनवून तयार आहे, खूप सारा फोम आला आहे, तुम्ही बघू शकता आणि मस्त अशी दाटसर झाली। मस्त खूप अशी घट्टसर होते। या पद्धतीने तुम्ही ही कॉफी नक्की बनवून बघा। बनवून पाहिली तर पटकन फोटो काढा आणि मला madhurazrecipe@gmail.com किंवा फेसबुक पेजवर शेअर करू शकता। त्याचबरोबर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप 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 मनापासून धन्यवाद। पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीवर। तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा।